नमस्कार मंडळी, मालवणी शिदोरी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत लाल माठाची भाजी। या भाजीसाठी लागणारे साहित्य आहे लाल माठ, फोडणीसाठी जिरे, मोहरी, मिरची, कांदा, मीठ आणि खोबरे। सर्वप्रथम माठाची भाजी चांगली स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घ्या। भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते। प्रथम कढईत तेल तापवून घेऊया, त्यात जिरे आणि मोहरीची फोडणी देऊया। आता यात आपण मिरची टाकून घेऊया। मिरची टाकल्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा यात टाकणार आहोत। चांगले ढवळून कांदा चांगला परतून घ्या। आता यात आपण बारीक चिरलेला लाल माठ टाकणार आहोत। भाजीत आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि भाजी चांगली परतून त्यावर झाकण ठेवूया। या भाजीमध्ये वेगळे पाणी घालण्याची गरज नाही, कारण ही भाजी झाकण ठेवल्यानंतर त्याला पाणी सुटते आणि त्यातच ती शिजते। आता भाजी चांगली शिजलेली आहे। आता यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया। खोबरे टाकल्यानंतर या भाजीवर झाकण ठेवून 1 मिनिट वाफ काढून घ्या, म्हणजे खोबरं आणि भाजी चांगली एकजीव होईल। ही भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते। या भाजीमध्ये फायबर जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे पचनाच्या समस्या कमी होतात आणि त्याचसोबत मधुमेह नियंत्रणासाठी ही भाजी चांगली उपयोगी ठरते। त्याचबरोबर या भाजीमध्ये विटॅमिन ए, सी आणि के भरपूर असते, त्यामुळे केस आणि डोळ्यांसाठी त्यांचा फायदा होतो। ही भाजी भाकरीसोबत छान लागते आणि नाचणीची भाकरी आणि लाल भाजी हा मधुमेहासाठी चांगला आहार आहे। अशाच नवीन रेसिपींसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।